असा माझा सकाळचो नाश्तो. बाबाचे पाय ओले असल्यामुळे बाबा पाय सोडून बसलो आणि नाश्तो खाऊ चालू केला. तो सुद्धा माशा म्हणा, कारण रात्री मी मासे आणलेलं आहे. आता येईल आई तो नाश्ता तुम्ही बघता तर भेशात. अरे हिनं पण मासे जाळले ना. अरे आवडीचे मासे कशाक म्हणत काय प्रॉब्लेम का तुका? पैशांक म्हणता केवायची एंट्री मार म्हणता त्याच्यावर डोळो असा. खयची केवायची लाडके बहिणी हो तू मारतली ती. हो मग आपण याद करता माका काढू पैसे काढू म्हणा याद करता रे. पैसे अगे पण पैसे मी बाबाक देतेत ना. हो आता त्या पैशाची एंट्री कर म्हणजे काढू होय होणार. हो तुका 500 रुपये हाडते तर मी माका देतात मी खर्चच करतोय घरात. हो काय भाजी थोडी हो त्या सांगा नको हयता सांगा नको. गाडी रवली हयता सांगा नको प्लीज. हयता सांगा नको. तुका दलाला टायमाक मागलेला टायमाक त्या दिवशी आणि त्या टायमात पैसे दिलेलं सांगता. कांदे नाही बटाटे नाही नाही घेऊन त्याला मग ते थेट झाले पोरासाठी माझ्या. आणा नको घे गाडी घालू नको. गाडी घालशी तर गाडी कपड्यावर मारतले उचलून टाकली फोडून टाकतले. बघ तेवढे संस्थानात नेलो. हो कडे गेले का देवपान करला कोणीतरी संस्थानात नेलो. चल मी तयारी केलंय जा काय तो किल्ल्यात राहिले. म्हणजे पैसे होय म्हणा. पैसे होय माका आधी जा माहिती शिरे बघ कसे ऐकलं माका शिरे बघ. होय होय पैशावर डोळा तुझ्या. पैशावर डोळा हा लाडके बहिणीच्या. हो पण पैसे काढू शकणार नाही तुझ्याशिवाय. मी काढतो हो आता मी काढतलो. आता घेतले 500 तुका रुपये. काढू कोण तिथं काढू मी ना काढू देऊत. हल्ले बुक घेत घेता बुक 1 रुपये काढू देऊत ना. चक्कर घ्या चक्कर घ्या मरे इले का नाही चक चढ गेले 12 वाजून गेले. तर म्हणजे आम्ही आता चललो गेटार जरा एंट्री करूच्यासाठी. म्हणान गेटार चललो. आणि ती म्हणता खूप पैसे इले असतले एकनाथ शिंदे आपल्या साहेबांकडून. हो कितके जमा झाले बघूया. आईस्क्रीम हाडला तू. माझे बाईले बँकेत जाऊन पैसे मिळेल लाडके बहीण योजनेचे पैसे मिळाले म्हणून आईस्क्रीम. आईस्क्रीम काय आता काय करत नका. आता मी किती ताट व्हॅनिला आईस्क्रीम कसला व्हॅनिला. व्हॅनिला हात वाढले वरते खा घे. मला डोक्यात उगा लागला काहीतरी. मला हे पडते असं जावं लागला मला. सरबत खाल्ल्याच्या वाट भरला बबली याला वाटा खायचं मस्त वाटला. माका जी तकली दुखा माझी डोक्यात दुखता जाम. तकली दुखता करता त्याका बरा लिंबू सरबत बरा बरं वाटतं. आईस्क्रीम बिस्क्रीम खाल्लंय. डोक्यात दुखा होता म्हणा 1 तास निघलेलं आहे. आत्ता उठलंय तरी पण साधारण वाटता बरा पण वाटणार नाही अशी गत झालेली आहे. आणि समोरच्या आजीन बलेल्या कारण तिचा लाईटीचा काहीतरी काम येला. मुंबईतून जिल्ह्याचा फोन करता तर जाते बघते काय झाला तर नक्की. कडे शॉर्ट सर्किट झाला तर असं प्रॉब्लेम झालेला तुम्ही बघू शकताय. चालू जाणार टीव्ही. माझी टेन्शन नव्हता. हे बघा जे म्हणा नको सांगला काकी म्हण काकी डन म्हणजे आजीची टीव्ही चालू करूक गेले. टीव्ही चालू जाय नाही कारण सिग्नल नॉट फाउंड टाकूक लागला थंयसर. मग नंतर मी टीव्हीवाल्याक फोन लायले सावंतवाडीतले पण टीव्ही काय चालू जाय नाही. म्हटलं रावाने सोडून देऊया आणि डिशवाल्याक बोलवले. त्याच्यानंतर आता मी जाते साये मासे हाडू. काल मासे हाडले आणि काल मासे हाडले ते पुरे जाऊन नाही अजून मासे वय झाले. व्हळातले मासे वय झाले तर आता व्हळातले मासे हाडू जात आहे. एकानात बाजूच्यान थंयसर काढले आहेत तर बघूया आता कितके मासे दिता ते आमका. येता कोणा हा मयुरा चला बघूया. बघसले ताजे पटे तुका हे कोणाक डिमांड नाही माशांका. साया माशांक डिमांड नाही. टाइल्स घेऊच्यासाठी येलो. बघतो आधी कसले डिझाईन आहेत बरे व्हाईटमध्ये शक्यतो
महादेवाच्या मंदिराकडे गेलो आम्ही, कारण एक आमचा मित्र येऊचा खास त्याच्याकडे एक काम हा. तर तळवडे गेटवरती सिद्धेश्वर मंदिरात आम्ही आता येलो, पण मित्र अजून येऊन नाही हा. काय पडा सगळ्यांनी ओम नमः शिवाय. होय, देवळात बसलेलो. देवळात महादेवाच्या. आणि कोण होते? एक मित्र होतो, महत्वाचं काम होता. खंय जातले मी तुका सोडून. आणि हे आता माझे कात्रे हे बघ मोठे आले बघ. ह्या कात्र्यांका लावची हाती तू भाडली. हा मग त्याने वाट बरे दिसतो आणि परत गुन्ह्यात चालला ना का दुखतो. परंजाव घेता परंजाव. कात्रे आता औषध आयुर्वेदिक घेवायचं, आयुर्वेदिक वाला फोन लावायचा का तो कुडाळचं आयुर्वेदिक. बरे जखमे बरं जाऊ हे भूतूतले हे कात्रे. दाढी करूची नाही, दाढी वाढवची. दाढी बरी दिसता गण्यामध्ये. हा बरी दिसता कले म्हणजे तुका तरी खयो तुका खयो मग जसं बापू सध्या हा तसंच जिल्हा. कसले कले यो हे येतले असते ते. ह्यो कसं दिसते कोण तू अनिल गावडे. दाढी वाढले तरी तुका मस्त मनाने वाढवची तुका बरी वाटते की हिरो. आणि त्या हिरो ना म्हणून आणखी ती दाढी बिडी वाढवली. काय सांगताय? हो ते मालवणी हिरो त्या वाढवत होई. ते चांगले म्हणा मी थेट दिलंय नाही आपलं असं नाही ते दिलंय काय सोमची जिराची गेला गलात बजात त्याला आज हाडलं येसाचा. अरे माझं बाबा मांडी येत मध्ये लाडको जिल्हा ना तो. कोण मी? मी सत्यानाशी धडे धडे टीव्ही बघता रे. टीव्ही तुका ना. तर म्हणजे जास्त काय शूट करूक मिळाक नाही. आणि आजचो दिवस माझं पूर्ण हडे तडे घरातली कामा वगैरे बँकेत तुम्ही बघलाय तास सगळा करूच्यासाठी गेलो. ब्लॉग पण जरा लेट टाकले, 9 वाजता टाकले ब्लॉग. आणि रोज आपणाक डेली व्लॉग टाकूचे तर काय ना काहीतरी म्हाका करूचा. आज जी ही अशी परिस्थिती दिसता ती एक दिवस मिटवची आणि त्यासाठी मी 6-7 वर्ष प्रयत्न करतोय आणि बारीक बारीक त्याचं फळ मिळतं सुद्धा. पण जा ठरवलंय स्वप्न बघा तर पूर्ण करूचा. हा स्वप्न पूर्ण करूच्यासाठी काही iPhone 13 घेतलेलो आहे आयुष्यात पहिल्यांदाच. 6-7 वर्ष थांबान पैसे जमवून iPhone 13 घेतलंय मी. त्याच्यामध्ये एक पण अँड्रॉइड फोन घेऊन नाही, कारण मला घेऊचा होता आयफोन. मनात फक्त तोच होतो खूप वर्ष आणि तो एक ड्रीम होता. तर मी पूर्ण केलं आहे पहिला. तर म्हणजे आता मी सगळं सांगत राहून नाही. एक दिवस माझं पिक्चरसुद्धा तुमका बघूचो, त्यामुळे सगळं मी तुमका सांगत राहून नाही. आता फक्त सबस्क्राईब करा चॅनल आणि डेली आमचे व्लॉग बघित राहा. आता बघते आजचा ब्लॉग किती मिनिटाचा झाला तो. बाय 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 बाय. Thank you.